देवगडमधील एका मूक दाम्पत्यानं आपल्या कलेच्या जोरावर केवळ संसारच नाही तर स्वतःची वेगळी ओळखही निर्माण केली आहे. बोलता आणि ऐकता येत नसतानाही सजावटीच्या कलाकृतीतून आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून त्यांनी यशाचं सुंदर शिखर गाठलं आहे. पाहूयात साक्षी आणि नयन परब यांच्या प्रेरणादायी प्रवासाची खास स्टोरी. देवगड तालुक्यातील साक्षी आणि नयन प्रमोद परब हे जन्मापासूनच मुके आहेत. पण नियतीनं शब्द हिरावून घेतले असले तरी जिद्द, मेहनत आणि कल्पकतेची अमूल्य भेट त्यांना दिली आहे. आज त्यांचा संसार विश्वास, प्रेम आणि अबोल संवादावर उभा आहे. चंद्रशेखर सोनवणे पाटील. मूळ माझं मी नलावड्यांची इथलीच आहे. मी बेलवाडीतल्या नलावड्यांची मी मुलगी. आणि माझं पण लव्ह मॅरेजच आहे. आणि आमचं लग्न 93 साली आमचं लग्न झालं. त्याच्यानंतर माझा मोठा मुलगा आहे. आणि साक्षीचा जन्म त्याच्या पाठी 7-8 वर्षांनी साक्षी जन्माला आली. साक्षी जन्माला आली म्हणजे लक्ष्मीच आली आमच्या घरी. जेव्हा तिचा जन्म झाला तेव्हा आम्हाला माहीत नव्हतं की तिला असा काही प्रॉब्लेम असेल, किंवा आम्ही आमच्या घरातही असं काही बघितलं नव्हतं मूल, की ऐकणारं बोलणारं मूल असं आम्हाला काहीच माहिती होतं की अशी स्पेशल चाइल्ड असतात, पण ते आम्ही प्रत्यक्षात कधी असं बघितलेलं नव्हतं. आणि साक्षीचा हा प्रॉब्लेम आम्हाला जेव्हा ती वर्षाची होती तेव्हा आम्हाला समजलं. दिवाळी होती आणि फटाक्यांना ती घाबरत नव्हती. त्यावेळेला आम्हाला समजलं की तिला ऐकायला आणि बोलता येत नाही. मग तिथून तिला ट्रीटमेंट तिथून आम्ही अरुण नलावड्यांकडे घेऊन गेलो रत्नागिरीला. तिथून मग कोल्हापूर, तिथून मुंबई, असं मग 14 वर्ष मी खूप तिच्यासाठी हे केलं की आता तिला हे असं केलं तर ती बोलू शकेल. एक तिचं ऑपरेशन पण झालं छोटंसं. तिच्या कानात गाठ होती कशी याची, ते पण मी ऑपरेशन करून घेतलं. मला वाटलं की आता ती ह्याच्यातून थोडं तिला काहीतरी होईल, पण तिला लॉसच 100% असल्यामुळे तिला मशीन जरी लावलं, मशीनही घेतलं मी 2 प्रकारचं. तिला मशीन लावल्यानंतरही तिला थोडं असं ऐकायला यायचं. मुंबईत आमचं कोणी नसल्यामुळे तिला स्पीच थेरपी म्हणजे शाळा, ह्या सगळ्यापासून तिला त्याचा फायदा झाला असता तिला, की ती शाळेत असती मुंबईत तर तिला त्याचा फायदा झाला असता, ती तिथे शिकली असती चांगली. पण आमचं मुंबईत कोणी नसल्यामुळे आर्थिक परिस्थिती थोडी अशी हे असल्यामुळे आम्ही काही तिला मुंबईत घेऊन राहू नाही शकले. मी, माझा मुलगा इथे. आणि मग मी तिथून इथे आले आणि नंतर मला समजलं की आता तिला किती जरी काही केलं तरी तिला मशीन हा एक आहे पर्याय, पण मशीनने पण तिला तेवढं काय ऐकायला येत नव्हतं. पण ती मुळातच एवढी हुशार आणि ती तल्लख बुद्धीची ना, की तिला कुठलीही गोष्ट तुम्ही सांगितलात की ती पटकन ती कॅच करायची, काही असून दे. आणि तिचा 6th सेन्स इतका जबरदस्त ना, आम्ही काहीही बोललो किंवा काही हे केलं तरी पण तिला ते ऐकायला किंवा बोलता जरी येत नसलं तरी ती ते सगळं पटकन आत्मसात करायची. लहानपणापासूनच साक्षीला चित्रकला, डेकोरेशन आणि सर्जनशील कामांची आवड. त्याच्यानंतर मग मी तिला मूकबधिर विद्यालय अभ्यंकर रत्नागिरीला होते, 3-4 महिने होते तिथे. मग तिथे मी स्वतः त्यांची साईन लँग्वेज शिकून घेतली, आई वगैरे असं. मग त्याच्यात त्या शब्दचिठ्ठ्या बनवायचं असं सगळं मी थोडंसं त्यांच्याकडनं शिकून घेऊन मी तिला इथे मग आल्यावर तिला ते शिकवायची. त्या स्कूलला तिथे शिक्षक होते असं स्पेशल चाइल्डला शिकवणारे, अशा स्पेशल मुलांना, मूकबधिर मुलांना शिकवणारे डोईफोडे सर, जंजाळ सर. मग त्यांच्या ह्याच्याखाली ती सगळं अभ्यास वगैरे करायची. तिथे मी तिला नेऊन बसवायची शाळेत आणि ती चांगलं अभ्यास वगैरे करायला लागली. तिथे थोडं त्या मुलांबरोबर ड्रॉइंग असं करून ती तिथे 3री-4थी पर्यंत. बाकी नॉर्मल मुलांचे पण जे शिक्षक होते तेही खूप मदत करायचे साक्षीला अभ्यास शिकवायसाठी. त्याही टीचर मीना मोंडकर म्हणून होती माझी, ती पण त्या शाळेत शिक्षिका होत्या. दुसऱ्या एक घाटे मॅडम म्हणून होत्या, त्या भरपूर साक्षीला खूप हे करायच्या, खूप चांगलं शिकवायच्या वगैरे. असं करून तिचं तिथे 3री-4थी नंतर मग आम्ही पुण्याला गेलो. तिथे विमाननगरला मूकबधिर विद्यालयाला आम्ही तिला हे केलं, ॲडमिशन घेतलं. तिथे 3-4 महिने होतं. आणि नंतर मग हे कोरोनाचं हे सुरू झालं आणि त्यात तिचं शाळेचं भरपूर हे झालं,
नाही जाऊ शकलं. मग नंतर शाळा बंद झाल्या. मग मी पुन्हा इकडे आले आणि मग तिची आवड जास्त, चित्रकलेत तिची जास्त आवड होती. मग ती कुठलंही चित्र असून देत, फुलपाखरू असून देत, फूल असून देत, ती ते बघेल, जसं बघेल तसंच्या तसं ती चित्र काढायची. आणि नंतर मग तिला डान्सची आवड, म्हणजे ते डान्स तर म्हणजे काही असं मी दाखवलं ना, असं तिला ऐकायला काही येत जरी नसलं तरी मी जसं जसं तिला स्टेप्स दाखवायची तशा तशा ती स्टेप करायची आणि ती डान्स करायची. नंतर मग गांधी मॅडमकडे कथ्थकला तिला मी घातलं. मी तिच्याबरोबर जायला लागले आणि कथ्थकची पहिली परीक्षा आम्ही दोघींनी मिळून दिली. त्याचं सर्टिफिकेट वगैरे आम्हाला मिळालं, तिलाही मिळालं. आणि आमच्या सगळ्या ग्रुपमध्ये आम्ही मोठ्या होतो आणि त्याच्यात ती एकटीच लहान होती. पण ती सगळे ते तोडे वगैरे सगळं मॅडम सारख्या म्हणायच्या, गांधी मॅडम साक्षी बरोबर करते, साक्षी बरोबर करते. आणि सगळ्यांना कौतुक वाटायचं की अरे हिला याचं अगदी ऐकण्या बोलण्याचं ऐकायला येत नसताना ही कसं काय इतकं हे करते. पण ती मुळातच तिचं इतकी हुशार होती ना, ती म्हणजे आहेच हुशार ती खूप. आणि ते सगळं ती डान्स वगैरे असेल ना, ते ती सगळं व्यवस्थित हे करायची. नंतर चित्रकलेची आवड तिला, जसं चित्र बघेल तसंच्या तसं काढायची. आणि मी नितेश राणेंचं स्वाभिमान पक्षामध्ये मी होते आणि त्यावेळेला मी ते साहेबांची मी ते हे घेऊन यायचे प्लेट वाटायसाठी. त्यावेळेला त्याच्यावरचं बघून ती अशी चित्र काढलं तिने, म्हणजे साहेबांची तिने 2-4 चित्र काढलीच आहेत, भरपूर काढली. ह्याच्या व्यतिरिक्त आणखीन भरपूर चित्र, म्हणजे जेवढे तिचे हे असतील ना, काय बघेल ते चित्र जसंच्या तसं ती काढायला शिकली. आणि नंतर मग इकडे एक शिक्षक होते साईमाच्या इथे, ते चित्रकला शिकवायचे. मग ते तिला शिकवायसाठी यायचे घरी. मग त्यांच्या मार्गदर्शनाखाली थोडं थोडं ती आणखीन जास्त चांगलं तिला काढता यायला लागलं. आणि मग ही साहेबांची तिने 2-3 चित्र काढलीत. हे एक चित्र काढलेलं ते आता तुम्हाला मी दाखवते. म्हणजे असं तिचं जसं बघेल, म्हणजे तिने हे चित्र आहे ना साहेबांचं ह्याच्यावर होतं ना, ते मी वाटायला जे आणायचे ना, पॅम्पलेट त्याच्यावर असायचं, त्याच्यावरचं तिने हे चित्र काढलं साहेबांचं बघून. म्हणजे तिची चित्रकलेची आवड म्हणजे इतकं हे होतं ना की काही बघितलं ना, कलात्मक दृष्टी तिची, म्हणजे कुणाला काय दिसेल, कलर संगती, कलरचं तिला म्हणजे हा कलर कोणाला चांगला दिसेल, कुणाला काय चांगलं दिसेल असं. तर नयन साइन लँग्वेजचे प्रशिक्षण देत होता. कोरोना काळात ऑनलाईन साइन लँग्वेज वर्गातून दोघांची ओळख झाली, मैत्री झाली आणि त्याचं रूपांतर प्रेमात झालं. आम्हाला समजलं की ऑनलाईन असं शिकवतात साइन लँग्वेज. मग त्याच्यात नयन होता. नयन तिथे साइन लँग्वेज शिकवायला लागला तिला. आणि त्यांचं मग मोबाईलवरूनच त्यांची ओळख झाली. मग त्यांचा ग्रुप असायचा सर्वांचा. आणि त्यावेळेला साक्षी आमची 15 वर्षाची होती. आणि मग ओळख झाली, हळूहळू ओळखीचं रूपांतर प्रेमात घडलं. आम्हाला म्हणजे तिने मला पहिलं सांगितलं की मला असा हा मुलगा आहे, असा तो मला आवडतोय. पण मीच तिला म्हटलं की नाही, आता ही वेळ नाही आहे आणि आता असा काय विचार तू आणू नकोस असं. आणि प्रत्येक गोष्ट ती माझ्याशी शेअर करणार, काही असून देत, काही कोणी जरी काही बोललं, कोणी तिला काय हे केलं तरी ती प्रत्येक गोष्ट मला येऊन सांगायची. आणि त्या ह्याच्यात तिने सांगितलं. म्हणजे आम्ही मग म्हटलं तिला की नाही, आधी आपण बघूया मुलगा कसा आहे. मला भीती होती ना की माझी मुलगी अशी आहे, तिला सांभाळणारा मुलगा कसा असेल काय. तर नयन आमच्याकडे यायला लागला, गावी आला तो पहिल्यांदाच आला. मग ती दोघं जण एकत्र बसायची, अभ्यास करायची. ते साइन लँग्वेजचं तो शिकवायचा, त्यांचा अभ्यास असायचा. तो पण इंग्लिशमधूनच सगळं ते साइन लँग्वेज इंग्लिशमधून शिकवायला लागला तिला. त्यामुळे तिला खूप म्हणजे हुशार झाली ती. आणि मग सगळ्यांना समजायला लागलं की आमची मुलगी कधीच बाहेर पडायची नाही, त्याच्या निमित्ताने ती बाहेर जायला लागली. आणि त्यानंतर तिच्या आई वडील आम्हाला म्हणाले आता तुम्ही लग्न करून द्या. म्हटलं हो नाही, आत्ता काय, हे काय तिचं वय नव्हतं ना 15 वर्षाच्या लग्न करून देणं म्हणजे. आणि मग तिचे आई बाबा आमच्या खूप वर्ष मागे लागलेले, लग्न करा. मग आम्हीच आता नको. नंतर ते म्हणायचे आम्हाला की आम्हाला हसतात लोक की ती दोघं जण फिरतात असं. पण आम्ही म्हणायचं असं काय नाही, त्यांचं प्रेम इतकं स्वच्छ आणि इतकं निर्मळ आहे. तिला प्रत्येक गोष्ट समजायची, त्याला प्रत्येक गोष्ट समजायची. म्हणजे सांगितलं ना की ती गोष्ट ते अगदी हे करायचं की नाही, हे आपल्याला सांगितलं, हे चुकीचं आहे, हे बरोबर आहे, हे त्यांना इतकं. आणि मग नयन ते डेकोरेशनचं, तो मुंबईला हॉटेलमध्ये कामाला होता. तिथे पिझ्झा, ते कॉकटेल मग हे सगळं ते बनवायचा तो. आणि तिथे तो होता 1-2 वर्ष. त्याचं ते सेविंग करायचं, त्याचा स्वभाव, त्याचा अभ्यास करायचं हे. आणि मग आम्ही असं ठरवलं की 2-3 वर्ष तो आमच्या बरोबर राहिला आमच्यात. म्हणजे सगळं त्याचं आम्ही हे केलं की नाही, हा मुलगा
आमच्या मुलीला सुखी ठेवू शकतो, तीही त्याच्याबरोबर सुखी राहू शकते. त्यावेळेला मग आम्ही त्या दोघांचं लग्न करून देण्याचा निर्णय घेतला. कुटुंबियांच्या संमतीनं दोघांचा विवाह झाला. मूळ आमचं जळगाव जरी असलं तरी आम्ही कित्येक वर्ष इथे जामसंड्यात स्थायिक असल्यामुळे आम्ही जामसंड्यातच राहतो. आमचं आता म्हणजे सगळं इथेच असतं, म्हणजे देवगड तालुका आम्ही इथेच आहे. जळगाव वगैरे आमचं असं आम्ही जाऊन येऊन असतो तिथे. आणि हा मुलगा पण आम्हाला मिळाला तो आमच्याच तालुक्यातला, मुटाड गावातला, आणि इतका चांगला छान मुलगा. तो आमच्या मुलीला सुखात ठेवू शकेल, जवळचा, म्हणजे आमच्या मुलीवर आमचं लक्ष राहील इतकं. म्हणजे आम्हाला जेव्हा खात्री पटली की हा मुलगा, ह्याच्या घरातली माणसं ही माझ्या मुलीला चांगलं ठेवू शकतील, चांगलं सांभाळू शकतील, त्याच वेळेला आम्ही लग्न करून द्यायचा हा निर्णय घेतला. आणि माझ्या साक्षीचा हात मी त्या मुलाच्या हाती सोपवला. त्यांच्या घरच्यांच्या स्वाधीन केलं मी माझ्या लेकीला. कारण खरोखर मला जेव्हा खात्री पटली की हा मुलगा माझ्या मुलीला सुखात ठेवू शकेल आणि खरंच सुखात ठेवू शकेल, त्यांचं जे काय बॉन्डिंग आहे किंवा त्यांचं म्हणजे आम्हाला जेव्हा समजलं ना की त्यांचं पुढे जे काय करायचं आहे ना ते त्यांनी आधीच ठरवून ठेवलं आहे की आपल्या मुलांसाठी पण काय करायचं, त्यासुद्धा सगळ्या गोष्टी त्यांनी आत्ताच ठरवून ठेवलेल्या आहेत. हे सगळं बघितल्यानंतरच आम्ही आमची मुलगी, म्हणजे जिला आम्ही फुलासारखं जपलं, म्हणजे मी कुठेही शाळेतही तिला पाठवलं नाही, तर ती मुलगी आहे तिथे शाळा कशी असेल, तर तिथे मी ती राहील की नाही, तिथे कसे असतील शिक्षक, कसं असेल तिथलं वातावरण, त्यामुळे तिचं शिक्षण झालं नाही. मी जर तिथे तिला ठेवलं असतं मूकबधीर अलियावर जंगला किंवा मूकबधीर विद्यालयात, तर आज ती चांगली शिकलीही असती. थोडंसं तिचं नुकसान म्हणजे आमच्यामुळेच झालं की आम्ही तिला कुठे न ठेवल्यामुळे. आज ही जोडी लग्न सोहळे, साखरपुडा, वाढदिवस, गृहप्रवेश, बारसे अशा विविध कार्यक्रमांसाठी आकर्षक डेकोरेशन करते. स्टेज, फुलांची सजावट, बलून आर्ट, फोटो पॉइंट आणि थीम डेकोरेशन मध्ये त्यांनी स्वतःची वेगळी ओळख निर्माण केली आहे. आमच्या गणपतीची सजावट आणि दुसरं म्हणजे त्यांचं स्वतःचे रील्स बनवायला लागलेत, फनी व्हिडिओज, सगळं दोघं जण. म्हणजे आम्ही काहीही मदत न करता ते स्वतःच एडिटिंग वगैरे करायचं मोबाईलवर ते हे बनवायचं. आणि ते सगळ्या म्हणजे सगळ्या बाबतीत हुशार आहेत ते दोघं पण मुलं. विशेष म्हणजे या संपूर्ण कार्यक्रमादरम्यान त्यांच्यात एकही शब्द उच्चारला जात नाही. फक्त हातवारे, नजरेतील संकेत आणि एकमेकांवरील विश्वास यांच्या जोरावर ते काम करतात. कोणत्याही मोठ्या संस्थेत प्रशिक्षण न घेता त्यांनी YouTube, Facebook आणि इतर सोशल मीडिया माध्यमांद्वारे ही कला शिकली. आज ते स्वतःच्या कामाचे व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर करतात आणि त्याच माध्यमातून त्यांचा नवीन ग्राहकही मिळवतात. म्हणजे आम्ही असं म्हणतो की गॉड गिफ्ट म्हणतात, तसं नयनतीच्या आयुष्यात आला, नयनच्या आयुष्यात आमची साक्षी. आणि आज आम्हाला खरं तर आई बाबा म्हणून आमची मुलगी, आमची मुलगी म्हणून नाही, आम्ही तिच्या आई वडील आहोत म्हणून आम्हाला लोक ओळखतात की ही साक्षीचे आई बाबा, हे नयनचे सासू सासरे, असं म्हणून आम्हाला लोक ओळखतात. त्याबद्दल आम्हाला फार अभिमान वाटतो, फार. तुम्हाला जर डेकोरेशनचं त्यांचं काम बघायचं असेल तर साखरपुडा, बारसं, लग्नाचं, म्हणजे कुठल्याही पद्धतीचं डेकोरेशन करायचं असेल तर तुम्हाला जसं हवं तसं ते करून देतात. तुम्ही त्यांचा नंबर, त्यांचं कॉन्टॅक्ट नंबर वगैरे आहे, त्याच्यावर तुम्ही हे करू शकता आणि त्यांना कॉन्टॅक्ट करून. हां, त्यांचं ह्याच्यावर पण, फेसबुकवर पण, इंस्टाग्रामला पण त्यांची ID आहे. हां, तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता, म्हणजे फोनवर आमच्याशी बोलू शकता, आमचे नंबर आहेत त्याच्यावर. आणि तुम्हाला जर काय आणखीन माहिती असेल त्यांना मेसेज टाकून तुम्ही त्यांच्याशी तसंही बोलू शकता. डेकोरेशनचे साहित्य दुचाकीवर घेऊन गावोगावी फिरणारी ही जोडी उन्हाची पावसाची तमा न करता ग्राहकांच्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी मेहनत घेते. त्यांचा संसार शब्दांनी नाही तर विश्वासानं उभा राहतो. प्रत्येक फुलात, प्रत्येक रंगात आणि प्रत्येक सजावटीत त्यांचं प्रेम, जिद्द आणि कर्तृत्व उमलतं. त्यांनी जगाला एकच संदेश दिलाय: भावनांना शब्दांची गरज नसते, जिद्द आणि कर्तृत्वच माणसाची खरी भाषा असते. कोकण सात लाईव्हसाठी स्वप्नील लोके, देवगड.